वोटिंग करायला सगळे मागे येतात, कोणालाही वोटिंग मिळणार नाही मग या दिव्यामधून. एवढं नुकसान झालं की प्रशासन बघायला नाही आलं. हे मरतायत का जगतायत काही बघायला आलं नाही. नागरिकांना काही सोय नाहीये ना, पाणीची सोय ना, रस्त्याची सोय ना, कुठली इथे माणसं उडाले त्यांना काही सोय नाहीये. आता विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत 2019ला. नगरसेवक लोक आमदार जे पण असतील ते वोट मागायला येतील. तुम्ही त्याचं उत्तर काय देणार तुमचं म्हणजे फ्रीज गेलाय, टीव्ही गेलाय, 2 वेळा राशन पण गेला, म्हणजे 3 हजारचे. मग आता परत कुणाची मदत नाही आम्हाला. नमस्कार, डिजिटल महाराष्ट्रामध्ये मी रोहित शिर्के आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. काही दिवसांपूर्वी पूर परिस्थिती दिव्यामध्ये निर्माण झाली होती. संपूर्ण दिवा हा विभाग संपूर्ण पाण्याखाली होता. इथे येथील जे नागरिक आहेत त्यांचे संपूर्णपणे हाल झाले होते. आणि अशा अवस्थेमध्ये आजची नागरिकांची काय परिस्थिती आहे, कोणत्या प्रकारचे प्रशासनाच्या या सोयीसुविधा आहेत, नागरिक सोयीसुविधा आहेत त्या उपलब्ध झाल्या, कोणती मदत जाहीर झालेली आहे हे आपण या नागरिकांना विचारणार. आज डिजिटल महाराष्ट्रात आपण सर्वे करतोय दिवा विभागामध्ये आणि आपण आज इथे ओमकार नगरमध्ये आहोत. आपण काहीशी नागरिकांशी बोलणार आहोत, तर आपण त्यांच्याशी बोलून घेऊया नेमकी काय परिस्थिती आहे या दिवा विभागामध्ये. कोणत्या नगरसेवक असो किंवा प्रशासनाच्या कोणत्या अधिकाऱ्यांनी असो कोणत्या प्रकारची मदत दिलेली आहे, काय सांगणार? काय मदत कुणालाच भेटलेली नाहीये. कुठे काय आम्ही बोलवतो त्यांचा आधार कार्ड घेऊन या, ते एका घरातून 4-4, 5-5 माणसं आधार कार्ड घेऊन जातात. ते जी नुकसान झालं ते लोक तर तसेच आहेत. हे लाईन तर पुरे म्हातारी कोतारे ते लोक आधार कार्ड घेऊन जातात, त्यांना मिळतं. आमच्या ओमकार नगरवाल्यांना काही मिळालेलं नाहीये. फक्त बिल्डिंग वाले एक रूम मागे 4-4, 5-5 जण एका रूमचे आधार कार्ड देतात आणि आमच्या इथे कोण आलेलं पण नाही, बघून गेले पण. सर्वांचे घर डुबलेले ना, काय काय नुकसान झालं ते ठराविक? फ्रीज गेली, सोफा गेला, कूलर गेले, टीव्ही गेलंय, राशन सगळंच गेलंय. आणि तब्येत पाणी ते बिघडली वेगळी. जी नाल्यावाले तिथं बाजूला तिथं 8 दिवस झाले हॉस्पिटल मधून आता झालेली घरी खूप नुकसान झालेले आमच्या घराचं. म्हणजे फ्रीज गेलाय, टीव्ही गेलाय, 2 वेळा राशन पण गेला, म्हणजे 3 हजारचे. मग आता परत कुणाची मदत नाही आम्हाला. काल येतात नाव लिहून घेतात जातात, मतलब काय यांचं? आजची जीवाची परिस्थिती आहे, खरंच खूप वाईट वाटतंय. टीव्ही सुद्धा गेला, फ्रीज सुद्धा गेला, काकांच्या डोळ्यात पाणी सुद्धा आल्याने डिजिटल महाराष्ट्राकडून आम्ही या सर्व नगरसेवकांना एक विनंती करतो की आपण आता तरी या दिवावासियांना एक मदत करा. आता वोटिंगच्या दिवशी सर्वच येतात आणि आज जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला कोणीही सांभाळण्यासाठी येत नाही. आज काय नेमकी परिस्थिती दिव्यामध्ये तुम्हाला दिसते? काय मावशी, काय नेमकी प्रॉब्लेम आहे सांगा. आम्हाला पाणी नाही, लाईट सांगितलं रस्ते तिथपर्यंत. पब्लिक इथं राहते ना, इकडे पब्लिकांना काही सोय नाहीये ना, पाणीची सोय ना, रस्त्याची सोय ना, कुठली इथे माणसं बुडाले त्यांना काही सोय नाहीये. इतर वोटिंग साठी यायचे हा फक्त टॅक्स पावत्या घेतात, त्यांचे पैसे घेतात, लाईट बिल घेतात, भरपूर लाईट बिल देतात. मुंबईला एवढं बघितलं तर काहीच नाही. आता विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत. सर्वांनी एक मिनिट. आता विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत 2019ला. नगरसेवक लोक आमदार जे पण असतील ते वोट मागायला येतील. तुम्ही त्याचं उत्तर काय देणार तुम्ही सविस्तर? आम्हाला पाणीची सोय, रस्त्याची सोय आणि लाईटीची सोय व्यवस्थित होत नाही तिथपर्यंत आम्ही कोणाला वोट करणार नाही. सोय केली ती आम्हाला काय दिलं? आज एवढा वाटप झालं, अजून काय आम्हाला भेटलं नाही. दिवा आमच्या एवढा
एवढं आमच्या पब्लिक आहे, यांना काहीच भेटलं नाही. एक दोन माणसं भेटले. आमची मुलं आजारी असताना हे फक्त आजूबाजूच्या शेजारच्या मुलांनी बाहेर काढलं, पण नगरसेवकाने कुठलाही ऍक्शन घेतला नाही मुलांना वाचवायसाठी. पूर्ण तिथपर्यंत रोड पर्यंत पाणी एवढं होतं. सगळ्यांनी खाली सगळ्यांनी द्यायचाच नाही, सगळ्यांनी वोट द्यायचाच नाही. दोन म्हणजे लेडीज लोक 2 वारली, अजून 2-3 आहेत. आजी अजून एवढे आजारी आहे आणि त्यांची मुलगी आजारी आहे, ती एवढी पिवळी झाली एकदम. म्हणजे असं वाटतं की जगण्याची पण शक्यता नाहीये, एवढं ती जास्त झाले. सोय नाही आणि एवढ्या पाण्यातून तिथून काढून नेलं. असं पाणी कपास नाही, एवढं पाणी इथून एवढं पुरे समजा बंद होतं. एवढं पाणी गटर तोडलाय, त्याच्यामुळे कचरा पूर्ण घरात गेला आणि त्याच्यामुळे कीटाणू पसरल्यामुळे सगळे माणसं आजारी पडलेत. असं घरात गेलं ना, काही शिल्लक राहिलं नाही घरात. नाला तोडला तर कोणालाही सांगितलं नाही का डॅमचं पाणी सोडलं, तर आदल्या दिवशी कोणी बाहेर पडलं असतं, त्यानंतर सोडलेलं पाणी आणि नंतर मुलं एवढ्या पाण्याने बाहेर. आपल्याला काय मागणी आहे? जे प्रशासनिक अधिकारी आहे त्यांना काय तुम्हाला सांगायचं आणि या नगरसेवकांना, आमदारांना, खासदारांना काय सांगायचं तुम्हाला? सगळ्यांना मदत करा. आणि पाण्याची आणि लाईटीची सोय करा. रस्ता लाईटिंग ते नाला बांधतो आपल्याला, ते नाल्यामुळे सर्व लोच झालाय. हे नाले साफसफाई झाली का? नाल्याची साफसफाई? अरे बाबा, त्यांनी नाला घेऊन गेला ना, त्याला घेऊन जायला दाखवलो, तेव्हा कचरा उतरून घेऊन गेले, नाला तोडलेत, ते नाल्यातून पाणी इकडे आलाय आणि दुसरे डॅमचे पाणी सोडलेत. तिथे हालत एवढं लय बेकार झालाय. मदत कुणाला करेल ना, ते घरोघरी आणून द्यायला सांगा, करायला सांगा. रस्ते, माणसाचे रस्ते नाला तोडलेले आहे, नाल्यामुळे कचरा बी पाणी माणसाच्या घरात काय झालेले आहेत. नाले कसे तोडले तुम्ही? साफ करा, नाला तोडून का करता? व्यवस्थित काढा आणि करा, तो नाला फेक करा. नाल्यामुळे माणसाला खूप त्रास होतोय. म्हणजे आता सध्या ना आम्हाला बघा सगळ्यांना घरपोच मदत केली पाहिजे. आता सध्या आमचं म्हणणं असं आहे, कारण मधल्या मध्येच लोक घेतात आणि दुसऱ्याला मिळत नाही. आम्ही 2 वेळा आज लाईन लावली तिथे माझ्या सासूबाईंनी, पण काहीच भेटलं नाही आम्हाला. आणि खासगी मदत होती का सरकारी? ते पहिलं सांगा. नाही, ते काय बोलले, खाजगी मदत नव्हती. आणि ऐका, मेन म्हणजे बघा इथे ना एवढी घाण आहे ना, त्याच्या 10 वर्षापूर्वीचे गटारे आहे तिथे. इथे मोठे मोठे किडे आहेत त्याच्यामध्ये. लहान मुलांना ना त्याच्यामुळे इन्फेक्शन जास्त वाढायला लागले आमच्या मुलांना, आणि मोठ्यांना सुद्धा जुलाब उलट्या लागले. त्यांनी आधी हे रस्ते पण व्यवस्थित करा, हे घाण साफ करावी इथली पहिला. आणि 2 लेडीज सुद्धा मेल्या ह्या वासाने. डेंग्यू मलेरियाचे 7 जास्त झालेले इकडे. आमच्याकडे कोणी बघायला येत नाही, वोटिंग करायला सगळे मागायला येतात. कोणालाही वोटिंग मिळणार नाही. मग या दिव्यामधून सगळ्यांनी एकी केलं, मग काय मिळणार? तर नाहीच करणार, कारण आम्हाला कुठली सोय मिळालेली नाही. ओंकारनगर कोणी बाहेर पडूच नाही वाटायला. एवढं नुकसान पडायचं आहे बाहेर की एवढं नुकसान झालं, लेकिन प्रशासन बघायला नाही आलं. हे मरतायत का जगतायत काही बघायला नाही आलं. सगळ्यांनी आपापली पब्लिक बघितली. लाद्याच निघाल्यात, खोलीच्या सगळ्या लाद्या निघाल्या पाण्याने. सगळ्या लाद्या उघडल्यात पाण्याने. आई आजारी मुलाने पाठीवर घेऊन तिकडे नेले आईला. एवढं पाणी घरात होतं कंबरवर. ठीक आहे. आजची परिस्थिती आहे दिव्याची खूप बिकट अवस्थेमध्ये आहेत आणि दिवावासियांना मदत करणं, खूप जास्तीत जास्त मदत करणं ही आजच्या काळाची गरज आहे. त्यामुळे नगरसेवकांनी, आमदारांनी, खासदारांनी जातीने लक्ष द्यावं, त्याचबरोबर यांना मदत सर्व दिवावासियांना पोहोचवावी ही आपणास डिजिटल महाराष्ट्राकडून आम्ही सर्व नगरसेवकांना आणि आमदारांनी, खासदारांना आवाहन करतो. अशाच काही बातम्या पाहण्यासाठी नेहमीच पाहत राहा डिजिटल महाराष्ट्र, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल. धन्यवाद. माइक निकाल के हे करू. आपल्या डिजिटल महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून पहा रोजच्या अप टू डेट बातम्या. तसेच आपल्या फेसबुक पेजला लाईक करा आणि सेव्ह करा.